26/11 मुंबई अटॅक, 9/11 WTC अटॅक, किंगफिशर एअरलाइन्स, सत्यम, नीरव मोदी अशी खूप तुम्ही प्रसंगांची नावं ऐकली असतील आणि असे खूप प्रसंग आपल्या मनावर कुठेतरी खूप खोल आघात करून गेले. वरवर पाहता हे सगळे वेगवेगळे प्रसंग होते, हे सगळे वेगवेगळे घोटाळे होते. पण या सगळ्या घोटाळ्यांमध्ये एक खूप कॉमन फॅक्टर होता. या सगळ्या घोटाळ्यांमध्ये एक कॉमन फॅक्टर म्हणजे कॉमन मॅन, जो होरपळला गेला, ज्याची याच्यामध्ये काहीच चूक नव्हती. कधी तो कॉमन मॅन होता, कधी करदाता होता, कधी गुंतवणूकदार म्हणून, कधी तो तोटा खाऊन गेला तर कधी तो गोळी खाऊन गेला. यामध्ये असं लक्षात आलं की दहशतवादी हल्ल्यापेक्षाही खूप इतर घटक सुद्धा आहेत समाजामध्ये. ते म्हणजे व्यापक घोटाळे, पांढरपेशे आर्थिक गुन्हे, व्हाईट कॉलर क्राईम ज्याला आपण म्हणतो, आणि असेच पांढरपेशे आर्थिक गुन्हे यांची उकल करणारी मी फॉरेन्सिक अकाउंटिंग एक्सपर्ट, फॉरेन्सिक व्यावसायिक. आमचं काम म्हणजे काय असतं एक्झॅक्टली? आता सध्या रिस्प्रो नावाच्या कंपनीवरती डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे. याच्यामध्ये माझं प्रमुख काम असतं ते मार्केट इंटेलिजन्स गोळा करणं. म्हणजे आता उदाहरण द्यायचंच झालं तर बँकांकडे एखादी लोन प्रोफाईल येते, लोनसाठीचं प्रपोजल येतं, 1, 2, 5 कोटीचं असतं. त्यामध्ये बँकांकडे आलेला जो डेटा असतो, प्रमोटर्स प्रोफाईल असेल, कंपनी प्रोफाईल असेल, बॅलन्स शीट्स असतील, त्या दिसताना खूप हेल्दी दिसत असतात. पण ही माहिती ज्या वेळेला माझ्यासारख्या लोकांकडे येते त्यावेळेला ज्या गोष्टी कानाने ऐकलेल्या नाही आहेत किंवा ज्या गोष्टी डोळ्यांनी बघितलेल्या नाही आहेत, हे फाइंड आउट करून ही माहिती बँकांकडे किंवा वित्तीय संस्थांकडे द्यायची जबाबदारी माझ्याकडे असते. सो ही माहिती माझ्याकडे आली, जेव्हा माझा ड्यू डिलिजन्स ह्याच्यावरती सुरू होतो तेव्हा खूप साऱ्या केसेसमध्ये असं दिसतं की हा प्रमोटर, या कंपनीचा प्रमोटर दुसऱ्या देशांमधनं ऑलरेडी तिकडच्या काही बँकांना, इन्व्हेस्टर्सना फसवून आलेला आहे. आता जी व्यक्ती बाहेरच्या देशांमध्ये लोकांना आणि बँकांना फसवून येते, ती भारतामधल्या बँकांना फसवणार नाही हे कशावरून? ही आणि अशी बऱ्याच प्रकारची माहिती गोळा करून आम्हाला बँकांकडे द्यायची असते. त्याचं पुढे काय होतं तर बँकांना तो डिसिजन घ्यायचा असतो की अशा लोकांबरोबर काम करायचं की नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर देशातली गुप्तचर यंत्रणा ज्या पद्धतीने काम करते त्याच पद्धतीने फायनान्शियल म्हणजे आर्थिक बाबींचे गुप्तचर आम्ही आहोत. म्हणजे कुठलाही आर्थिक घातपात होण्याआधी त्याचे संकेत, त्याचे वॉर्निंग सिग्नल्स हे आम्ही जनरली बँकांना, लिस्टेड कंपन्यांना, सेबीला यांना देतो आम्ही. आता तुम्ही विचार कराल की ही किती डेअरिंग बाज मुलगी आहे, पण खरं सांगायचं तर सुरुवातीला असं मुळीच नव्हतं. मी साधी मध्यमवर्गीय कुटुंबातली सोलापूरहून पुण्याला आर्टिकलशिपच्या शोधात आलेली मुलगी. त्यावेळेला मी बरंच वाचन करायचे कारण मला वेगवेगळ्या CA फर्म्स त्यांची माहिती हवी असायची. असंच एकदा moneycontrol.com एक आर्टिकल मी पाहिलं, ज्याच्यामध्ये एक आगळा वेगळा शब्द होता, इन्व्हेंटरी फ्रॉड. आता इन्व्हेंटरी आणि फ्रॉड असे 2 शब्द मी वेगवेगळे ऐकलेले होते, वाचलेले होते, पण हे शब्द एकत्र कसे काय आले? म्हणून कुतूहलाने मी ज्या वेळेला ती फ्रेज ज्या माणसाने कोट केलेली होती त्यांचा शोध घेतला. साहजिकपणे त्या माणसाने मला काही लगेच एंटरटेन केलं नाही, पण इथे माझी शाळा माझ्या मदतीला आली. CA मयूर जोशी हे आर्थिक घोटाळ्यांची उकल करणाऱ्या व्यावसायिकांमधलं भारतातलं खूप मोठं प्रस्थ. मी त्यांना भेटायला गेले. ज्ञानप्रबोधिनी जे आहे हे कळल्यानंतर त्यांनी माझा चटकन इंटरव्ह्यू घेतला. इंटरव्ह्यू घेतल्या घेतल्या त्यांनी मला टॅक्सची नॉर्मल प्रॅक्टिस आणि फॉरेन्सिक अकाउंटिंगची काही वेगळी प्रॅक्टिस ही लगेच तिथल्या तिथे ऑफर केली. आता माझं असं झालं की माझं एम क्लिअर होतं की मला एक वेगळं प्रोफेशन निवडायचं आहे आणि ते मला इथे दिसलं. त्यामध्ये मी मोठे होणार की लहान राहणार, मी CA करणार का फॉरेन्सिक कंटिन्यू करणार, मी भारतात राहणार का भारताच्या बाहेर जाणार, या प्रश्नांना तिथे थाराच नव्हता. आणि तिथल्या तिथे मी त्यांना निर्णय देऊन टाकला की मी त्यांचं ऑफिस जॉईन करते. 24 तासांनी मी ऑलरेडी त्यांचं ऑफिस जॉईन केलेलंही होतं आणि मला तिथे पहिला धक्का बसला तो म्हणजे अख्खी मुलांची फौज आणि मी एकटी मुलगी. पण मी एकटी मुलगी म्हणून मला कुठली विशेष वागणूक मिळेल ही शक्यता तिथल्या तिथे संपुष्टात आली. कारण सरांनी 3 ते 4 दिवसात मला एका ऑडिट असाइनमेंटवर बँगलोरला पाठवलं. बँगलोरला किलोमीटर टू किलोमीटर अशा पसरलेल्या होलसेल चेनचं ऑडिट आमच्याकडे आलेलं होतं. 8 ते 10 दिवस वेगवेगळ्या लोकांचे इंटरव्ह्यू,
त्यानंतर त्यांची फायनान्शियल स्टेटमेंट्स, अकाउंटिंग एंट्रीज सगळं बघितलं. सगळं काही नॉर्मल होतं. कुठेही त्यांनी बोट ठेवायला जागा ठेवलेली नव्हती. हां, एक शेवटचं काम उरलेलं होतं ते म्हणजे फिजिकल इन्स्पेक्शन ऑफ इन्व्हेंटरी, म्हणजे ॲक्च्युअल जाऊन इन्व्हेंटरीचा काउंट घ्यायचा. जायच्या ऑडिटवरनं निघायच्या 2 दिवस अगोदर ज्या वेळेला मी तिथे गेले वेअरहाऊसमध्ये, त्यावेळेला वेअरहाऊस कीपरला सांगितलं, की मी ऑडिटर आहे आणि मला असा फिजिकली ही इन्व्हेंटरी चेक करायची आहे. तिथे त्या माणसाने आरडाओरडा करायला सुरुवात केली. तुम्ही एकट्याच कशा येता? आता मी संध्याकाळी तुम्हाला कसा ह्याचा ॲक्सेस देऊ? मला बाकी काही कळत नव्हतं. मला एवढंच कळत होतं, की या माणसाची बॉडी लँग्वेज काहीतरी चुकती आहे. त्याच्या आरड्याओरड्याकडे लक्ष न देता मी समोरची शिडी पकडली आणि मेझानाईन फ्लोअरवरती गेले, जिथे बॉक्सेस स्टॅक केलेले होते असे वेगवेगळे. मी बॉक्सेस मोजायला सुरुवात केली. टीव्हीचे बॉक्सेस होते ते आणि मोजता मोजता माझा हात एका बॉक्सला लागला. आता टीव्हीचा बॉक्स म्हटल्यानंतर तो तसा जड असायला पाहिजे. माझ्या हाताने तो हलला. मला असं झालं, की टीव्हीचा बॉक्स आहे आणि हा हलका कसा काय? म्हणून मी उघडून पाहिला, तर त्याच्यामध्ये खूप सारा कचरा भरलेला होता. असे 2, 5, 10, 15 असे बॉक्सेस मी बघितले. सगळ्यात कचरा होता. तिथे मला खऱ्या अर्थाने फेक इन्व्हेंटरी म्हणजे काय असते, हा फ्रॉडचा एक प्रकार बघता आला. तो धागा धरून पुढे अख्ख्या फ्रॉडला आम्हाला प्रकाशात आणता आलं. तो एक एम्प्लॉई फ्रॉडचा प्रकार होता. आता ही झाली माझी फॉरेन्सिकची पहिली असाइनमेंट. याच्यामध्ये मला एक खूप महत्त्वाचं फॉरेन्सिकमधलं प्रिन्सिपल कळलं. ते म्हणजे व्हॅलिडेशन, किंवा तुम्ही ज्याला अविश्वासही म्हणाल, की कुठलाही डेटा आपल्याला असाइनमेंटच्या वेळेला दिला गेला, कुठलेही जबाब आपल्याला दिले गेले, तर ते खरे असतील असं नाही. त्याचं व्हॅलिडेशन किंवा त्याची पडताळणी ही झालीच पाहिजे. कोण म्हणतं कॉमर्समध्ये रिसर्च नसतात? असाच फ्रॉड्सचा एक देशव्यापी रिसर्च मी आणि मयूर सरांनी आपल्या भारतामध्ये केलेला होता. अकाउंटिंगमधल्या ॲपेक्स बॉडीबरोबर आम्ही हा रिसर्च केलेला होता. त्यावेळेला भारतातली 14 क्षेत्र, जवळजवळ 9 महिने, त्या प्रत्येक क्षेत्रातल्या कुठल्या कुठल्या प्रकारच्या फ्रॉड स्कीम्स असतात आणि त्यातली सर्वात कॉमन फ्रॉड स्कीम काय असते याचा एक फ्रॉड मॅट्रिक्स मी आणि मयूर सरांनी तयार केलेलं होतं. या फ्रॉड मॅट्रिक्सला ज्या वेळेला देशव्यापी रिसर्च म्हणून मिंट, इकॉनॉमिक टाइम्स, टाइम्स ऑफ इंडिया याच्यामध्ये माझं नाव रिसर्च ऑफिसर म्हणून याचं कव्हरेज आलं, त्यावेळेला मला खऱ्या अर्थाने या सगळ्या क्षेत्राचा स्कोप कळायला सुरुवात झाली, की भारतामध्ये अशा प्रकारच्या रिसर्चेसचं किंवा अशा प्रकारच्या फील्डबद्दल बोलणं झालं हे किती महत्त्वाचं आहे, हे मला तेव्हा तिथे कळायला लागलं आणि हळूहळू मला या क्षेत्राचा आवाका कळायला लागला. रिसर्च झाले, वेगवेगळ्या होलसेल चेन्सबरोबर कामं झाली, प्रायव्हेट बँकांबरोबर कामं सुरू होती. पण अशाच वेळेला मला एक आगळा वेगळा फ्रॉडचा प्रकार होता, ज्याच्यावरती काम करायची संधी मिळाली. त्याचं नाव पॉन्झी स्कीम. पॉन्झी स्कीम म्हणजे काय, की अशा स्कीम्स ज्याच्यामध्ये हजारो आणि लाखो गुंतवणूकदार एकत्र बुडवले जातात. इकॉनॉमिक ऑफेन्स विंग मुंबईने आम्हाला हे काम दिलेलं होतं. केस खूप इनोव्हेटिव्ह होती. या माणसाने, ज्याने फ्रॉड केलेला होता, या माणसाने लोकांकडनं 2-3 लाख रुपये, प्रत्येकाकडनं 2-3 लाख रुपये गोळा केलेले होते इन द डिस्गाईज, की तुम्ही हे पैसे दिले की तुमच्या नावाने आम्ही इंडिका कार खरेदी करू. त्यावेळेला नुकतंच IT कंपन्यांचं पेव आलेलं होतं. ही कार आम्ही पुढे त्या कंपन्यांना भाड्याने देऊ आणि तुम्हाला हे भाडं परत करू. बरं, या पॉन्झी स्कीम्स अशा असतात की ज्याच्यामध्ये अनरिअलिस्टिक रिटर्न देऊन तुमचं प्रचंड कॉन्फिडन्स बिल्डिंग केलं जातं. जवळजवळ 6-7 महिने या लोकांना अनरिअलिस्टिक रिटर्न मिळालेले होते. त्यामुळे खूप लोकांनी त्यांची 10-20 वर्षाची पुंजी, त्यानंतर लोन काढून पैसे याच्यामध्ये भरलेले होते. आपल्या आप्तेष्टांना सांगितलेलं होतं की तुम्ही इथे गुंतवणूक करा आणि 6-8 महिन्याने या स्कीमचा जो करता धरता होता तो पळून गेलेला होता. बरं, इथे आम्हाला अपॉइंट केलेलं होतं. आमचं मेन काम काय होतं, की किती लोकं बुडवली गेली, किती लोकं किती रुपयांना, किती लाखो रुपयांना बुडवली गेली, म्हणजे क्वांटिफिकेशन ऑफ फ्रॉड, आणि फ्रॉडची मोडस ऑपरेंडी काय होती, म्हणजे फ्रॉड कुठून सुरुवात झाला आणि कुठे शेवट झाला, याच्यासाठी आम्हाला बोलवलं गेलेलं होतं. आता त्यात एक स्टेप अशी होती, की ज्याला पकडलेलं आहे त्याच्याशी बोलून काही गोष्टी काय पद्धतीने केस झाली हे समजून घेऊन आम्हाला पुढे मार्गक्रमण करायचं होतं. ही व्यक्ती पोलीस कस्टडीत असूनही काहीही बोलायला तयार नव्हती. यात मी फॉरेन्सिकचं अजून एक महत्त्वाचं प्रिन्सिपल शिकले, ते म्हणजे ऑब्झर्वेशन आणि चेकलिस्टच्या बाहेर कसं काम करायचं. 2-3 दिवस हा माणूस काही बोलायला तयार नाही म्हणल्यानंतर मी त्याची एक पर्टिक्युलर हॅबिट पाहिली. हा माणूस बाहेर हवालदाराला पैसे द्यायचा आणि सिगरेट घेऊन त्या फुंकत बसायचा दिवसभर, बाकी तो काहीही करायचा नाही. 2-3 दिवसांनी आम्ही पोलिसांना सांगितलं की याला फक्त पाणी आणि जे काही जेवण आहे ते देण्यात येईल, बाकी सिगरेट मिळणार नाही.
3 ते 4 दिवसांनी त्याची जी काही तडफड सुरू झाली, त्यानंतर हळूहळू तडजोड करून त्याने आम्हाला काय पद्धतीने फ्रॉड केलेला होता हे आम्हाला सांगायला सुरुवात केली आणि कनेक्ट द डॉट्स करून ही केस आम्हाला सॉल्व्ह करता आली. आता ह्या सगळ्या गोष्टी खूप छान चाललेल्या होत्या, वेगवेगळ्या केसेस, त्याच्यावरती काम करणं. पण याचबरोबर मुलगी म्हणून या क्षेत्रातली जी चॅलेंजेस होती ती पण मी अनुभवत होते. मुलगा म्हणून एखाद्या कामाला जर एक्स एफर्ट लागत असतील, तर मुलगी म्हणून या सेम टास्कला मला 2x एफर्ट द्यावे लागायचे. क्लायंट गेल्यानंतर खूप अविश्वासाने बघायचे की इतकी लहान मुलगी काही करू शकेल का, हा पहिला प्रश्नचिन्ह त्यांच्या चेहऱ्यावरती असायचा. अशाच खूप साऱ्या चॅलेंजिंग अनुभवातला एक अनुभव मला देशाच्या बाहेर आला. एक बाई दुबईवरून मुंबईत आलेली होती. ही बाई माझ्या कामाचा थोडासा गुगलवरती स्टडी करून इकडे आलेली होती आणि मला भेटायला बोलवलेलं होतं. मी भेटायला गेले. साध्वीसारखे पांढरे शुभ्र कपडे घातलेले होते आणि बॅकग्राऊंड तिची पाहता लक्षात आलं की ती एक हॉटेलियर आहे. तिने तिची जागा भाड्याने एका हॉटेल ब्रँडला दिलेली आहे आणि माझ्यासमोर तिने रडगाणं गायला सुरुवात केलं की हॉटेल ब्रँड मला कसा फसवतोय, तो मला ॲग्रीमेंटप्रमाणे पैसेच कसे देत नाही आहे, केवढा माझा रेव्हेन्यूचा लॉस झाला वगैरे वगैरे वगैरे. एवढंच नाही तर माझी भेट तिच्याबरोबर झाली आणि मी पुण्याला निघताना माझ्या हातात कुठलं तरी एक आध्यात्मिक पुस्तक तिने भेट म्हणून ठेवलं आणि मी किती साधी सरळ आहे, पण मला कसं फसवलं गेलं वगैरे हे इतकं इमोशनल अपील केलं की त्या इमोशनल प्रेशरखाली मी फारसा काही विचार न करता मी ती असाइनमेंट ॲक्सेप्ट केली. असाइनमेंट ॲक्सेप्ट केली. मी दुबईला लँड झाले आणि बाईंचे रंगच बदलले. बाईंनी तिथं गेल्या गेल्या दुसऱ्या दिवशी मला टास्क दिली की CFO फायनान्स ऑफिसर आता रजेवर आहे 2-3 दिवस, त्याच्या खोलीत घुस, त्याचा लॅपटॉप घे, पासवर्ड शोध आणि मला या फाईल्स दे. आता कॉम्प्युटर फॉरेन्सिक हा एक त्यातला एक छोटासा अँगल मी तुम्हाला सांगते की लॅपटॉप किंवा त्याच्या PCवरच्या जर डिलीटेड फाईल्स रिकवर करून मला त्याच्यावरती काम करायचं होतं. हा जरी माझा दुबईतला जॉब असला तरी कुठल्याही माणसाच्या ॲब्सेन्समध्ये त्याचा लॅपटॉप चोरून घेऊन त्याचे पासवर्ड शोधून घेऊन या बाईला माहिती देणं हे मला अजिबात पटलेलं नव्हतं. त्याच्यामुळे मी तिच्याच जागेत थांबून, म्हणजे मला त्यावेळेला असं वाटलं की एखादी 23-24 वर्षाची मुलगी असती तर कदाचित दुसऱ्या देशात आपण गेलेलो आहोत आणि त्या प्रेशरखाली तिने कदाचित तो गुन्हा केला असता आणि ती कायमची डिपोर्ट झाली असती. पण होतं कसं, या एवढ्या सगळ्या वर्षाच्या फॉरेन्सिकमधल्या एक्सपिरियन्सनी एक प्रसंगावधान किंवा फायनान्शियल सिक्स सेन्स डेव्हलप झालेला होता, ज्याच्यामुळे मी तिच्याच जागेत थांबून तिच्याच लोकांसमोर तिच्या कुठल्याही प्रेशर टॅक्टिकला बळी पडले नाही. इथे मला फॉरेन्सिकचा अजून एक प्रिन्सिपल शिकायला मिळालं, ते म्हणजे बॅकग्राऊंड चेक किंवा ड्यू डिलिजन्स हा नेहमी सस्पेक्ट किंवा सब्जेक्टवरती केला न जाता हा तुमच्या क्लायंटवरती करायला पाहिजे. कारण क्लायंटही बऱ्याचदा फ्रॉड निघतात हे असे, मग तो स्त्री असो अथवा पुरुष असू देत, बॅकग्राऊंड चेक हा तुमच्या क्लायंट्सवरती झालाच पाहिजे. जसे जागतिक पातळीवरती मी स्त्री म्हणून वेगवेगळे चॅलेंजेस पाहत होते आणि अनुभवत होते, स्थानिक पातळीवरती ती चॅलेंजेस सर्वात जास्त होती. कारण त्यावेळेला माझी आर्टिकलशिप नुकतीच संपत होती. माझी 3 वर्षाची CAची आर्टिकलशिप मी फॉरेन्सिकमध्ये गेलेली होती. ती संपत असताना माझ्या डोक्यात होतं की मयूर सरांच्या छत्रछायेखालून आता आपण बाहेर पडूयात आणि आपलं स्वतःचं काहीतरी सेटअप करूयात. त्यावेळेला मी वेगवेगळ्या फॉरेन्सिकमधल्या अपॉर्च्युनिटीजचा अभ्यास करत होते. त्यावेळेला मला एक असं लक्षात आलं की जागतिक स्तरावर 2011 साली अँटी फ्रॉड, अँटी मनी लॉन्ड्रिंग, अँटी ब्रायबरी किंवा करप्शन याविषयी बोलणारा एकही डिजिटल मीडिया अस्तित्वात नाही आहे. ती संधी मी टॅप केली. मला त्याच्याबरोबर असंही त्याच्यात करायचं होतं, माझ्या मीडिया सुरू करून अजून एक काम करायचं होतं की फॉरेन्सिकमध्ये लोक अशा प्रकारचं काम करतात हेही जगासमोर आणायचं होतं, वेगवेगळ्या अँटी फ्रॉड प्रोफेशनल्सना इंटरव्ह्यू करून. त्याच्यामुळे मी माझा पहिला डिजिटल अँटी फ्रॉड मीडिया एस्टॅब्लिश केला फ्रॉड एक्सप्रेस नावाने. आता ही स्टार्टअप होती, त्यामुळे मला याचं जास्तीत जास्त माउथ पब्लिसिटी करायची होती. म्हणून मी CII, असोकॅम अशा मोठ्या बॉडीजबरोबर मीडिया पार्टनरशिप्सची सुरुवात केली, ज्या मी त्यांना फ्री द्यायचे आणि त्यांच्या कॉन्फरन्सेसला फ्रॉड एक्सप्रेसचा लोगो बघून हळूहळू मी आणि फ्रॉड एक्सप्रेस विजिबल होत होतो. त्यावेळेला खूप डिमोटिवेटिंग एक्सपिरियन्स असायचे, कारण खूप सारे सिनियर प्रोफेशनल मेल कलिग्स मला बघून मला नेहमी कॉफी ब्रेकमध्ये म्हणायचे, 2-3 लोकांची टीम तुझी, तू कसा फ्रॉड शोधणार, माझ्या कपॅसिटीज न बघता. पण त्यावेळेला मी खचून न जाता, हारून न जाता फॉरेन फर्म्स टॅप केलेल्या होत्या, ज्या फॉरेन फर्म्सच्या भारतामध्ये फॉरेन्सिक अकाउंटिंगच्या असाइनमेंट्स द्यायच्या, त्या मी ॲक्सेप्ट करायला सुरुवात केलेली होती. त्यामुळे माझ्या स्टार्टअपमध्ये थोडा पैसा खेळायला लागलेला होता. 2011 साल गेलं. 2012 साली मला सोलापूरला जावं लागलं, कारण त्या साली माझी आई आणि आजी या 1 वर्षाच्या स्पॅनमध्ये गेल्या.
पण आई गेली म्हणून खचून न जाता मला कृतीतून तिला जिवंत ठेवायचं होतं. तिने मला काहीतरी वेगळं कर म्हणून सांगितलेलं होतं आणि तो धागा पकडून मी माझ्या शहरातल्या मुलांसाठी काहीतरी करावं हे माझ्या डोक्यात आलं. त्यावेळेला अशाच अपॉर्च्युनिटीजचा अभ्यास करताना मला 2012-13 साली एक आढळून आलं, की त्यावेळेला भारतात अशी कुठलीही युनिव्हर्सिटी नाही आहे, ज्यांच्याकडे फॉरेन्सिकवरचे सर्टिफिकेशन किंवा डिप्लोमा लेवलवरचे कोर्सेस आहेत. झालं तर मग मी सोलापूर युनिव्हर्सिटीच्या व्हाईस चान्सलरना अप्रोच केलं. सोलापुरातली मुलगी असं काहीतरी करते आहे हे त्यांना माहितीच नव्हतं आणि त्यांनी पण कौतुकाने एक संधी देऊ केली मला. 8 ते 10 महिन्याच्या अविरत प्रयत्नाने फ्रॉड एक्सप्रेसने तयार केलेल्या 4 सर्टिफिकेशन्सना सोलापूर युनिव्हर्सिटीची मान्यता मिळाली आणि ही युनिव्हर्सिटी पहिली देशातली युनिव्हर्सिटी झाली ज्यांनी फॉरेन्सिकवरचे कोर्सेस लॉन्च केले. फॉरेन्सिकमध्ये अशा प्रकारे कोर्सेस तयार करून फ्रॉड एक्सप्रेस आणि माझ्या आयुष्यातला तो खूप मोठा माइलस्टोन ठरला. माझ्या कंपनीचं व्हॅल्युएशन नॅचरली वाढलेलं होतं आणि माझी कंपनी पुढे ॲक्वायर झाली. 2015 साली प्रसिद्ध लेखिका रश्मी बन्सल यांनी त्यांच्या 7th बुक अराईज अवेकमध्ये माझ्या या अख्ख्या जर्नीवरती स्टोरी लिहिली. आता सुरुवातीला बोलताना मी तुम्हाला 9/11, 26/11 अशा वेगवेगळ्या घोटाळ्यांची नावं घेतली किंवा अशा हल्ल्यांची नावं घेतली. त्याचा अराउंड आम्ही एक थेअरी एस्टॅब्लिश केलेली होती ज्याला अमेरिकन सोसायटीचं खूप मोठं अवॉर्ड मिळालेलं होतं. आता तुम्ही विचार कराल की ह्या हल्ल्यांमध्ये फायनान्शियल क्राईम अँगल कुठून आला? मी सांगते. 9/11 अटॅक जो झाला WTC पेंटागॉनवरचा, त्यावेळेला हा हल्ला ओसामा बिन लादेनने वर्षानुवर्ष प्लॅन केलेला होता. हा हल्ला फक्त लोकांना मारण्यासाठी प्लॅन केलेला नव्हता. याच्यावरती खूप विचार करून ओसामा बिन लादेनने खूप साऱ्या शेल कंपनीज फॉर्म केलेल्या होत्या. त्या कंपन्यांनी अशी पोझिशन क्रिएट केलेली होती की ज्या वेळेला 9/11ची न्यूज बाहेर येईल मीडियामध्ये, त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून सलग काही दिवस, काही आठवडे स्टॉक मार्केट, जागतिक स्टॉक मार्केट हे पडत राहील. त्यावेळेला ओसामा बिन लादेनने या सगळ्या कंपन्या, या सगळ्या खोट्या माणसांथ्रू शॉर्ट पोझिशन्स जगभरात घेऊन ठेवलेल्या होत्या, ज्याच्यामुळे त्याला बिलियन्स ऑफ डॉलर्सचा फायदा झाला. आणि हा बिलियन्स ऑफ डॉलर्सचा फायदा त्याला पुढे वेगवेगळ्या पुढच्या टेररिस्ट अटॅकना म्हणजेच टेररिझम फंडिंगसाठी वापरता आला. म्हणजे याच्यामध्ये अटॅक झाला, लोकही मेली, प्रत्यक्ष अटॅक झाला त्यावेळेला. पण जी लोक WTC पेंटागॉन अटॅकमध्ये ची न्यूज बाहेर आल्यानंतर दुसऱ्या दिवशी हार्ट अटॅकने मेली असतील, तोटा खाऊन मेली असतील किंवा सुसाईड करून मेली असतील, त्यांचाही मर्डरर ओसामा बिन लादेन झालाच ना. म्हणजे शेवटी होरपळला कोण गेला? साधा सरळ कॉमन मॅन. आपण अशाच पद्धतीने कळत नकळत खूप लोकांचे जीव वाचवतो, खूप लोकांना मदत करतो या कामाथ्रू, हे मला नेहमी वाटत राहतं. आणि हीच भावना मला रोज सकाळी उठून अशा प्रकारच्या वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्याची प्रेरणा देते, शक्ती देते. जाताना एवढंच म्हणेन मी की फ्रॉड इज लाईक अ गॉड. इट इज एव्हरीवेअर. I cannot pinpoint the presence of God, but I can surely pinpoint the presence of fraud. Thank you.